नमस्कार मित्रांनो, मी अनिकेत वामन. मित्रांनो, आपण लेअर पोल्ट्री फार्म मध्ये काम करतो. मित्रांनो, येत्या 12 ऑक्टोबर 2025 रोजी जी आपण ऑफलाईन ट्रेनिंग बॅच जी काही ठेवली होती ती मित्रांनो बऱ्याच जणांच्या आग्रह खातर ती बॅच आता आपण ऑनलाईन करत आहोत. मित्रांनो, होतंय असं की बरेचसे जे काही आपले लांब लांबचे जे काही फॉलोअर्स आहे त्यांचं येणं इकडे काही शक्य होत नाही. तर सगळ्यांचाच विचार करून या ठिकाणी आपण ही बॅच आता ऑनलाईन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, वरील दिलेल्या नंबरवरती इन्क्वायरीसाठी कॉल करा व आपले सीट्स बुक करा. धन्यवाद.